नमस्कार, हॅलो 24 तास हे आमच्या विशेष कार्यक्रमात मी मधुरा तुमचं मनापासून स्वागत करते. या कार्यक्रमात आपण विविध विषयांवरती चर्चा करत असतो आणि आज आपण शैक्षणिक विषयावर चर्चा करणार आहोत. आजचा विषय आहे बीकॉम नंतरचे उत्कृष्ट करिअर आणि या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आणि चर्चा करण्यासाठी आमच्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत या विषयातील तज्ज्ञ पंकज मानधने. विषयाला सुरुवात करण्यापूर्वी मी पंकज सरांचं आमच्या स्टुडिओमध्ये स्वागत करते. नमस्कार सर. नमस्कार. पंकज मानधने यांची थोडक्यात ओळख सांगायची झाल्यास, पंकज मानधने सर हे मागील 18 वर्षांपासून सी एची प्रॅक्टिस करतात आणि त्यांच्या सी ए फॉर्मद्वारे वेगवेगळ्या कंपन्यांची ऑडिट्स, टॅक्सेशन आणि कम्प्लायन्सची कामं ते हाताळतात. त्यांची पुणे, नाशिक, औरंगाबाद इथे ऑफिसेस आहेत आणि पुण्यातील कॉमर्स करिअरमधील अग्रगण्य असणाऱ्या इन्स्टिट्यूट ऑफ टॅक्सेशन अँड अकाउंटिंग प्रोफेशनल म्हणजेच आयटॅप ह्या शिक्षण संस्थेकडून हजारो विद्यार्थ्यांची करिअर्स घडवली गेली आहेत. पंकज सर हे विविध वर्तमानपत्रांमध्ये टॅक्सेशन ह्या विषयांवर लेखही लिहितात, त्याचबरोबर सरांचा या विषयातील अनुभव दांडगा आहे. तेव्हा आज आपण करिअर विषयी विस्तृत चर्चा करणार आहोत मानधने सरांशी. तेव्हा लगेचच चर्चेकडे वळूया. सर, सगळ्यात अगोदर पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे की बीकॉम झाल्यानंतर काय करायचं असे अनेक विद्यार्थ्यांना प्रश्न पडत असतो आणि नुकतेच 10वी 12वीचे तर रिझल्ट लागून गेलेलेच आहेत, मात्र जे ग्रॅज्युएशन करतात त्या विद्यार्थ्यांपुढे करिअरच्या वेगवेगळ्या वाटा उपलब्ध असतात, मात्र योग्य वाट कशी निवडावी याविषयी काय सांगाल? सर्वप्रथम मी आत्ता बीकॉमचे जस्ट रिझल्ट लागलेले आहेत, ग्रॅज्युएशनचे रिझल्ट लागलेले आहेत. सर्वप्रथम मी सर्व ग्रॅज्युएट पास झालेल्या विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या पालकांना अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो, कारण की तो विद्यार्थ्यांच्या आयुष्यातील एक महत्त्वाचा टप्पा असतो. मधुरा, कॉमर्समध्ये काही महत्त्वाची करिअर आपण जर विचार केली तर सर्वात अगोदर काही करिअर जे आपल्या डोळ्यासमोर येतात ते म्हणजे सी ए, सी एस, सी डब्ल्यू ए किंवा एम बी ए. ही करिअर्स खूप चांगली आहेत, पण त्याच वेळेस ह्या करिअरची काही डिसअडव्हान्टेजेस आहेत. ही करिअर जेव्हा आपण बघतो त्या सी ए सी एसच्या करिअरला साधारणतः 3 ते 5 वर्षाचा वेळ लागतो आणि ह्या रिझल्ट पण ह्याचा खूप कमी आहे. 8 ते 10% फक्त रिझल्ट लागतो, म्हणजे 100 लोकं जर अपिअर झाली तर फक्त 10 लोकं पास होतात. मग राहिलेल्या 90 लोकांच्या करिअरचं काय? ॲट द सेम टाईम एम बी एमध्ये 2 वर्षाचा वेळ आपल्याला इन्व्हेस्ट करायला लागतो आणि 1 लाख रुपयाची फीस भरायला लागते. मग त्यावेळेस बऱ्याच वेळेस असं लक्षात येतं की एवढं फीस भरून किंवा एवढा वेळ घालून पण ना विद्यार्थ्यांना चांगल्या सॅलरीज मिळत नाही, चांगली प्लेसमेंट मिळत नाही. मग बऱ्याच वेळेस विद्यार्थी किंवा पालकांचा असा प्रश्न पडतो विद्यार्थ्यांना की मग कॉमर्समध्ये कमी वेळेत होणारा व कमी खर्चात होणारे असे करिअरच नाही आहेत का? तर आहेत. टॅक्सेशन, अकाउंट्स आणि फायनान्स ह्या क्षेत्रातील पी बी एचं करिअर ह्याला खूप चांगलं उत्तर आणि खूप चांगलं ऑप्शन म्हणून समोर आलेलं आहे. बरोबर आहे. आणि अर्थातच ह्या पी बी एच्या करिअरविषयी तर तुमच्याकडनं मला आता जाणून घ्यायचं आहे. एक चांगला ऑप्शन म्हणून खरं तर विद्यार्थ्यांनी ह्या पी बी एच्या करिअरकडे बघितलं पाहिजे, मात्र हे पी बी ए करिअर म्हणजे नेमकं काय आहे आणि त्याचा पुढे जाऊन काय फायदा विद्यार्थ्यांना होऊ शकतो याबद्दल काय सांगाल? पी बी ए करिअरबद्दल मी थोडं विस्तृतरीत्या सांगतो. पी बी ए म्हणजे प्रोफेशनल बिझनेस अकाउंटंट. टॅक्सेशन, अकाउंट्स आणि फायनान्स क्षेत्रातील हे करिअर आहे. प्रत्येक बिझनेसला लागणाऱ्या अकाउंट्ससोबतच टॅक्सेशन व फायनान्स हे दोन महत्त्वाची क्षेत्र ह्याच्याशी जोडली गेलेली आहेत. टॅक्सेशन म्हणजे से इन्कम टॅक्स, जी एस टी, प्रोफेशन टॅक्स. इन्कम टॅक्समध्ये ॲडव्हान्स टॅक्स भरणे, टी डी एस भरणे, टी डी एस रिटर्न्स भरणे, इन्कम टॅक्स रिटर्न भरणे, वेगवेगळ्या प्रकारच्या इन्कम टॅक्सच्या नियमाचं पालन करणे, हे सगळे कामं इन्कम टॅक्समध्ये येतात. आज 15 जूनला इन्कम टॅक्सच्या ॲडव्हान्स टॅक्स भरण्याची शेवटची डेट आहे आणि हे जर टॅक्सेस वेळेत भरले नाही तर खूप दंड वगैरे पण लागतात. ॲडव्हान्स टॅक्स जर वेळेत भरलं नाही तर दर महिन्याला 1% एवढा इंटरेस्ट लागतो. इन्कम टॅक्स रिटर्न ह्या वर्षी वेळेत जर भरलं नाही तर 5,000 किंवा 10,000 एवढी पेनॉल्टी आहे. टी डी एस रिटर्न वेळेत भरलं नाही तर पर डे 400 रुपये एवढी पेनॉल्टी होते. मग ही सगळी जी महत्त्वाची कामं आहेत ही सगळी कामं प्रोफेशनल बिझनेस अकाउंटंटला करायला लागतात. ह्याशिवाय आपल्याकडे मागच्या वर्षी जी एस टी नावाचा नवीन कायदा आला. जी एस टी कायदा खरं खूप चांगला आहे, पण ॲट द सेम टाइम ह्याच्यासाठी व्यापाऱ्यांना खूप जास्त आर्थिक शिस्त पण पाळावी लागणार आहे. जी एस टीमध्ये अगोदर मी आपल्याला सांगतो की सर्व्हिस टॅक्स जेव्हा होता त्यावेळेस वर्षाला फक्त 2 रिटर्न फाईल करायला लागायची आणि आता जी एस टीमध्ये दर महिन्याला 3 रिटर्न फाईल करायला लागतात, म्हणजे वर्षात 36 रिटर्न फाईल करायला लागतात. म्हणजे ह्यांना दर महिन्याला ह्यांचं पूर्ण अकाउंटिंग कम्प्लीट करून जी एस टी कॅल्क्युलेशन्स रेडी ठेवायला लागतात. हे काम परत पी बी ए प्रोफेशनल्स करतात. आत्ताच आपल्याकडे ई वे बिल नावाचा प्रकार आलेला आहे, म्हणजे दर 50,000 रुपयापेक्षा जास्त मालाची जर देवाणघेवाण करायची असेल तर ते ई वे बिल वापरायला लागतं. ह्या ई वे बिलामुळं खरं आपल्याकडे खूप जास्त फिनान्शियल रिव्होल्युशन होणार आहे आणि हे परत महत्त्वाचं काम प्रोफेशनल बिझनेस अकाउंटंट्स करतात. ह्याच्याशिवाय फायनान्स क्षेत्र जोडलेले. फायनान्समध्ये कॅश फ्लो मॅनेजमेंट, फंड फ्लो मॅनेजमेंट, बॅलन्स शीट बनवणे ही सगळी महत्त्वाची कामं पी बी एला करायला लागतात.
कोणत्याही बिझनेसचं कॅश फ्लो मॅनेजमेंट जेवढं चांगलं असतं तेवढा त्याचा प्रॉफिट जास्त असतो आणि परत हे महत्त्वाचं काम पीबीएसला करायला लागतं. अशा प्रकारे टॅक्सेशन, फायनान्स आणि अकाउंट्स हे खूप महत्त्वाची क्षेत्र ह्या पीबीएच्या करिअरसोबत जोडली गेल्यामुळं हे खूप उज्ज्वल करिअर ऑप्शन म्हणून विद्यार्थ्यांसमोर आलेलं आहे. आणि आता जीएसटी नंतर तर पीबीएची मागणी न भूतो न भविष्यात एवढ्या प्रमाणात वाढलेली आहे. बरोबर आहे, अर्थातच ही मागणी वाढलेली आहे आणि अर्थातच पुरवठा देखील तेवढाच होणं देखील महत्त्वाचं आहे. मला वाटतं विद्यार्थ्यांनी या करिअरकडे वळलं तर नक्की चांगलं करिअर, उत्तम करिअर घडवू शकतात. सर, त्याचबरोबर पीबीएचं आपण जर बघितलं तर पीबीए एक चांगला कोर्स आहे, चांगला लौकिक आहे, मात्र तितकं सुरक्षित आहे का आणि किती करिअर ग्रोथ होऊ शकते याविषयी काय सांगाल? मी त्याबद्दल एक महत्त्वाचं आहे, करिअर खूप सुरक्षित आणि ग्रोथ ओरिएंटेड आहे कारण की ह्याच्यात प्लेसमेंट पॉलिसीज तशा आहेत. पीबीएच्या करिअरमध्ये एक ड्युअल प्लेसमेंट पॉलिसी आहे. प्लेसमेंट दोन प्रकारे दिली जाते पीबीएच्या. आज बऱ्याच वेळेस आपण बघतो की विद्यार्थी कोणता कोर्स जॉईन करतात, बराच त्याच्यामध्ये पैसा खर्च करतात, बराच त्याच्यामध्ये वेळ इन्व्हेस्ट करतात आणि कोर्सनंतर काही कारणामुळे प्लेसमेंट मिळत नाही. मग विद्यार्थ्याला पालकाला ना त्यामुळे एक आपली फसवणूक झाल्यासारखं वाटतं. पीबीएमध्ये एक नाविन्यपूर्ण संकल्पना राबवली जाते आणि ती म्हणजे कोर्स विथ जॉब. म्हणजे कोर्स करतानाच विद्यार्थ्यांना जॉब दिला जातो. ह्यामुळे विद्यार्थ्यांना ना तीन फायदे होतात. एकतर विद्यार्थ्यांना पीबीएचं चांगलं शिक्षण मिळतं आणि त्याशिवाय विद्यार्थ्यांना कामाचा चांगला अनुभव मिळतो आणि कामामधनं पगार पण मिळतो. आणि ह्या पगारातनं विद्यार्थी पीबीएची मॅक्सिमम फीस भरतात, त्याच्यावर त्यांना खूप कमी पीबीएची फीस पडते. माझ्याकडे बरेच विद्यार्थी कंप्लेंट घेऊन यायचे की सर आम्ही जेव्हा किंवा इंटरव्ह्यूला जातो आम्हाला पहिला प्रश्न विचारला जायचा की तुम्हाला कामाचा अनुभव आहे का. बरोबर. मग विद्यार्थी नेहमी म्हणायचे की जोपर्यंत कोणी पहिला जॉब नाही देणार तोपर्यंत कामाचा अनुभव कुठनं मिळणार. आज पीबीएनं विद्यार्थ्यांची ही पूर्ण चिंताच काढून टाकलेली आहे. आज कित्येक विद्यार्थ्यांना त्यांचं आयुष्य पहिला जॉब हा पीबीएनं दिलेला आहे. आणि ह्याशिवाय पीबीएमध्ये सेकंड प्लेसमेंट ही जी मिळते ती कोर्स झाल्यानंतर परत एक फायनल प्लेसमेंट मिळते. त्याच्यामुळे फक्त एकदाच नव्हे तो कोर्स दरम्यान दोनदा ह्याच्यात प्लेसमेंट मिळाल्यामुळं हे करिअर सुरक्षित तर आहेच आहे पण हे करिअर दिवसेंदिवस विद्यार्थी आणि पालकांमध्ये खूप जास्त लोकप्रिय ठरत आहे. बरोबर आहे, अर्थातच केवळ लोकप्रिय ठरत नाहीये तर मुलांना खरं तर जॉबची गॅरंटी देखील ह्या करिअर म्हणजे या कोर्समुळे मिळते. तर प्लेसमेंट विषयी मला तुमच्याकडनं जाणून घ्यायचं आहे, कशा पद्धतीने ही प्लेसमेंट सिस्टम असते आणि हा या कोर्स विषयी? मी आत्ता सांगितल्याप्रमाणे ह्याच्यामध्ये दोन प्रकारे प्लेसमेंट दिली जाते. एक कोर्स जॉईन केल्यानंतर 60 ते 90 दिवसामध्ये यांना पहिली प्लेसमेंट दिली जाते आणि कोर्स संपल्यानंतर परत एकदा फायनल प्लेसमेंट दिली जाते. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना प्लेसमेंटची ह्याच्यामध्ये काही चिंताच उरत नाही. बरोबर आहे, अर्थातच प्लेसमेंटची चिंता उरत नाही आणि त्यामुळे करिअरही घडवायला नक्कीच मदत होते. सर, त्याचबरोबर पीबीएच्या करिअरची नेमकी काय काय वैशिष्ट्ये आहेत? पीबीएच्या करिअरची तीन महत्त्वाची वैशिष्ट्ये आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सिलॅबस, त्यातल्या फॅकल्टीज आणि प्लेसमेंट. सिलॅबसबद्दल बोलायचं झालं तर बरेच विद्यार्थी आम्हाला म्हणतात की सर आम्ही MBA 2 वर्ष MBA केलं, एवढे 5-7 तास कॉलेज केलं आणि तरी आम्हाला चांगली प्लेसमेंट मिळत नाही. पीबीए हा फक्त 10 महिन्याचा कोर्स आहे आणि एवढ्या कमी वेळेमध्ये पीबीएमध्ये एवढी चांगली नोकरी कशी काय मिळते? आणि ह्याचं सर्व श्रेय जातं की पीबीएचा सायंटिफिकली तयार केलेल्या सिलॅबसला. पीबीएचा सिलॅबस हा विविध इंडस्ट्रियलिस्ट, बिझनेसमन, कन्सल्टंट्स आणि चार्टर्ड अकाउंटंट्सनी एकत्र येऊन संपूर्णतः इंडस्ट्री रिक्वायरमेंट प्रमाणे तयार केलेला हा सिलॅबस आहे. आणि ह्याच्यामुळं विद्यार्थ्यांना चांगले जॉब तर लगेच मिळतातच पण 3 ते 4 वर्षात विद्यार्थ्यांची ग्रोथ खूप जास्त चांगली होते. दुसरं वैशिष्ट्य म्हणजे ह्यातली फॅकल्टीज. मी म्हटल्याप्रमाणे ह्याच्यामध्ये खूप प्रॅक्टिकल विषय शिकवले जातात. फॉर एक्झाम्पल बिझनेस अकाउंट्स, इन्कम टॅक्स, GST, इन्कम टॅक्स GST रिटर्न्स ऑनलाईन फाईल करणे, ऑनलाईन टॅक्सेस पेमेंट करणे, ऑनलाईन बँकिंग, इन्शुरन्स, इन्व्हेस्टमेंट, वेगवेगळ्या प्रकारचे बिझनेस, हे सगळे प्रॅक्टिकल विषय ह्याच्यामध्ये शिकवले जातात. आणि त्याच्यामुळे फक्त पुस्तकी नॉलेज घेऊन किंवा पुस्तकात बघून हे विषय शिकवले जाऊ शकत नाही. हे विषय शिकवण्यासाठी ह्या इंडस्ट्रीमधले एक्सपर्ट लोकांनी हे विषय शिकवले पाहिजे. त्याच्यामुळे पीबीएमध्ये चार्टर्ड अकाउंटंट्स किंवा प्रॅक्टिसिंग टॅक्स कन्सल्टंट ह्या फॅकल्टीज येऊन हे विषय शिकवतात. ही लोक स्वतःच्या ऑफिसमध्ये दररोज अकाउंट रायटिंग, इन्कम टॅक्स रिटर्न भरणे, GST रिटर्न्स फाईल करणे हे सगळे कामं करतातच. त्याच्यामुळे ह्यांना खूप जास्त अपडेटेड नॉलेज असतं आणि हेच अपडेटेड नॉलेज हे सगळ्या फॅकल्टीज विद्यार्थ्यांना देतात आणि त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना खूप चांगला त्याचा फायदा होतो. आणि तिसरं वैशिष्ट्य प्लेसमेंटबद्दलच मी सांगितलंच. त्याच्यामुळं ह्या तीन महत्त्वाच्या वैशिष्ट्यामुळं पीबीएचा कोर्स ह्या इतर सर्व कोर्सेसपेक्षा खूप सरस ठरत आहे. बरोबर आहे, हा कोर्स केवळ म्हणजे कॉमर्सच्या विद्यार्थ्यांसाठी आहे की कॉमर्स व्यतिरिक्त जे ग्रॅज्युएशन करून बाहेर पडतात आणि त्यांना नंतर कॉमर्समध्ये इंटरेस्ट निर्माण होतो अशा विद्यार्थ्यांनी देखील हा कोर्स केला तरी फायदा होऊ शकतो का? हा जो कोर्स आहे ना हा
कोणते पण शाखेचे विद्यार्थी करू शकतात. त्याचं महत्त्वाचं कारण असं आहे की कॉमर्सच्या विद्यार्थ्यांना अकाउंट्स यातला हा विषय फक्त अगोदर झालेला असतो. राहिलेले सगळे जे विषय आहेत, फॉर एक्झाम्पल इन्कम टॅक्स, GST, बँकिंग, इन्शुरन्स, इन्व्हेस्टमेंट, बिझनेस लॉस, हे सर्व विषय प्रत्येकाला नवीनच असतात. त्याच्यामुळे इतर शाखेच्या विषयांना आम्ही त्यांची अकाउंट्सच्या विषयामध्ये विशेष तयारी करून घेतो. आणि एकदा त्यांना अकाउंट जमायला लागलं की सगळे विषय प्रत्येकासाठी नवीन असल्यामुळं BSc आर्ट्स किंवा आमच्याकडे बरीचशी असे स्टुडंट आहेत की जे इंजिनिअरिंगला जॉईन केलं पण वर्षभरात त्यांना कळलं की आता मला जमत नाही, मला काहीतरी चेंज करायला होतं. एका वर्षात त्यांनी चेंज करून कॉमर्समध्ये चेंज केलं आणि त्यांनी PBAचं करिअर केलं. सो BCOM शिवाय पण इतर प्रत्येक शाखेच्या विद्यार्थ्यांसाठी एक करिअर खूप चांगलं ठरू शकतं. बरोबर आहे. म्हणजे फक्त केवळ BCOM केलेल्यांनीच नाही तर इतरही शाखेतल्या विद्यार्थ्यांनी ह्या करिअरकडे वळायला हरकत नाही. सर, त्याचबरोबर तुम्ही आता वैशिष्ट्य सांगितली आणि त्यामध्ये हे करिअर नेमके कोणासाठी उपयुक्त आहे, कारण की बाकीचे शाखेचे विद्यार्थी तर तुमच्याकडे येतच असेल, मात्र ज्यांचं ग्रॅज्युएशन कम्प्लीट झालंय, जे नोकरी करतायत आता, त्यांच्यासाठी देखील आपण ह्यामध्ये करिअर करू शकतो का? हे करिअर मधुरा, ज्या विद्यार्थ्यांना स्वतःचं एक सेक्युअर्ड आणि ग्रोथ ओरिएंटेड करिअर घडवायचं आहे, त्या प्रत्येकासाठी हे करिअर उपयुक्त आहे. म्हणजे आता ग्रॅज्युएशनचा रिझल्ट आलेला आहे, ह्या सर्व विद्यार्थ्यांना हे करिअर उपयुक्त आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना काय असतं की लवकर कमाई करायला चालू करायला लागतं, स्वतः काहीतरी कमवायला चालू करायची गरज भासते. अशा विद्यार्थ्यांनी हे फक्त 10 महिन्यात होणारं PBAचं जर करिअर केलं तर 1 ते 2 वर्षात ते 15 ते 20 हजार रुपयाच्या सॅलरीपर्यंत पोहोचू शकतात. म्हणजे ते त्यांना जो एक्सपिरियन्स अदरवाईज 6 ते 7 वर्षात मिळणार आहे किंवा जो पगार त्यांना 7-8 वर्षामध्ये मिळणार आहे तो PBAमुळे फक्त 1 वर्षात मिळू शकतो आणि त्यांच्या करिअरची 5 ते 6 वर्ष वाचू शकतात. आज बरेचसे विद्यार्थी पुण्यामध्ये येऊन हे कोर्स करतात आणि पुण्यामध्ये स्थायिक होतात किंवा परत आपल्या गावी जाऊन तिकडे करिअर चालू करतात. ह्याशिवाय BCOM करणारे जे विद्यार्थी आहेत, ग्रॅज्युएशन करणारे जे विद्यार्थी आहेत, त्यांच्यासाठी एक करिअर खूप उपयुक्त. काय होतं आपल्याकडे बऱ्याच वेळेस की विद्यार्थी ग्रॅज्युएशनचा 3 वर्षाचा काळ जो आहे तो कधी कधी वाया घालतो. खरं तर ह्याच काळात मध्ये त्यांनी स्वतःच्या करिअरची उभारणी करायला पाहिजे. अशा विद्यार्थ्यांनी जर फर्स्ट इयर किंवा सेकंड इयर मध्ये PBAचं करिअर केलं तर ग्रॅज्युएशन होईपर्यंत त्यांना ग्रॅज्युएशन सर्टिफिकेट सोबतच PBAचं सर्टिफिकेट आणि 1-2 वर्षाचा जॉबचा एक्सपिरियन्स हा सगळा त्यांना मिळतो आणि हे सगळं त्यांच्या कॉम्पिटिटर्सपेक्षा खूप जास्त पुढे राहतात. आपण सांगितल्याप्रमाणे जे व्यक्ती इतर ह्याच्यामध्ये जॉब करतात त्यांच्यासाठी करिअर खूप चांगलं आहे, कारण की बऱ्याच वेळेस 4-5 वर्ष जॉब केल्यानंतर त्यांचं करिअर स्टॅग्नंट होऊन जातं, पुढे डेव्हलपमेंट होत नाही, पुढे ग्रोथ होत नाही. अशा विद्यार्थ्यांनी जर PBAचं करिअर केलं तर त्यांच्या करिअरमध्ये खूप चांगली उभारी येऊ शकते आणि त्यांना 10 महिन्यातच खूप चांगल्या प्रकारचं करिअरमध्ये इन्क्रीमेंट होऊ शकतं. आत्ताच ह्याच अनुषंगाने मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. बऱ्याच असं होतं की आजकाल आपण बघितलं की वुमन एम्पॉवरमेंटला जास्त महत्त्व दिलं जात आहे आणि अर्थात अनेक ज्या करिअर करणाऱ्या इच्छुक असतात मुली, मात्र काही कारणास्तव त्यांना करिअर करता येऊ शकत नाही, अशा गृहिणींसाठी देखील PBA हे खूप चांगलं फायदेशीर ठरू शकतं का आणि त्याविषयी? नक्कीच मधुरा. आज बऱ्या आपल्याकडे असं बघितलं जातं की पालक ग्रॅज्युएशन झाले की मुलीच्या लग्नाचे त्यांना वेध लागतात, 3 ते 4 वर्ष त्यांना काही शिकवण्याचा त्यांच्याकडे काळ नसतो. अशा विद्यार्थ्यांनी विद्यार्थिनींनी फक्त 10 महिन्यात होणारं जर PBAचं हे करिअर केलं तर मी म्हटल्याप्रमाणे फक्त 2 ते 3 वर्षात ते 15-20 हजार रुपये कमवायला चालू करू शकतात. आज प्रत्येक पालकाची इच्छा असते की त्यांच्या मुलीला चांगलं स्थळ मिळावं आणि ती सासरी जाऊन सुखी राहावी. PBA करताना विद्यार्थिनींना नेमका हाच फायदा होतो, ते जर एक कमावती व्यक्ती असेल, त्यांना जर पगार चांगला मिळत असेल तर त्यांना येणारी स्थळं पण खूप चांगली असतात. मी एक छोटंसं उदाहरण आपल्याला देतो. 2 वर्षापूर्वी आमच्याकडे अर्चना नावाच्या एक स्टुडंटनं हा कोर्स केला आणि तिला जेव्हा स्थळं बघायला चालू केली तिला एक साधारणतः 18 हजार रुपयाचा पगार होता. तिला मिळणारा पगार आणि तिच्या कामातनं आलेला कॉन्फिडन्स हे बघून तिला तब्बल 12 लाख रुपये कमवणाऱ्या एक CA मुलाचं प्रपोजल आलं, स्थळ आलं आणि मागच्या 3 वर्षापूर्वीच त्यांचं लग्न झालं. त्यांच्या लग्नानंतर त्या अर्चनाचे वडील स्पेशली आमच्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं की आमची आर्थिक परिस्थिती अतिशय बेताची होती. आम्ही कधी स्वप्नात सुद्धा विचार केला नव्हता की एवढा सुशिक्षित आणि एवढा चांगल्या पगाराचा जावई आम्हाला मिळू शकेल आणि नेमकं PBAमुळे हे साध्य होतं. विद्यार्थिनी स्वतःच्या पायावर उभा राहून स्वावलंबी बनतात आणि ते खऱ्या अर्थानं सुखी ठरतात. याच्याशिवाय गृहिणींसाठी एक करिअर खूप चांगलं उपयोगाचं आहे. मी म्हटल्याप्रमाणे बऱ्याच वेळेस काय होतं की गृहिणी ग्रॅज्युएशन नंतर लगेच लग्न होतं आणि लग्नानंतर ते 5-7 वर्ष त्यांच्या संसारामध्ये गुंतून जातात आणि
आणि 5-7 वर्षानंतर जेव्हा मुलं थोडी मोठी होतात त्यावेळेस गृहिणींना स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण करण्यासाठी किंवा संसाराला एक फिनान्शियल मदत करण्यासाठी म्हणून काहीतरी जॉब करायची गरज भासते. मात्र ग्रॅज्युएशनहून 5-7 वर्षाचा काळ गेलेला असतो, गॅप झालेला असतो, त्याच्यामुळे काही चांगला जॉब मिळण्याची शक्यता राहत नाही. अशा गृहिणींनी फक्त 10 महिन्यात होणारं हे जर करिअर केलं तर त्यांना खूप चांगला पगार मिळू शकतो, खूप चांगलं त्यांची डेव्हलपमेंट होऊ शकते. ह्या क्षेत्रामध्ये गृहिणींना खूप जास्त स्कोप आहे, त्याच्यामुळे विद्यार्थिनी आणि गृहिणीसाठी हे नक्कीच खूपच चांगलं करिअर आहे. अगदी अगदी, अर्थातच खूप चांगल्या करिअर बद्दल तुम्ही माहिती देतात. आपण एक छोटासा ब्रेक घेऊ आणि ब्रेक नंतर अशी चर्चा पुढे चालू ठेवूया. तेव्हा हॅलो 24 तास मध्ये वेळ झाली का छोट्याशा ब्रेकची, कुठेही जाऊ नका, पाहत रहा आमचा खास कार्यक्रम हॅलो 24 तास. ब्रेक नंतर हॅलो 24 तास मध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. बीकॉम नंतरचे उत्कृष्ट करिअर या विषयावर आज आपण चर्चा करतोय. माझ्यासोबत आहेत पंकज सर, आपण पुन्हा एकदा चर्चेकडे येणार आहोत. पंकज सर, ब्रेकवर जाण्यापूर्वी आपण PBA विषयी खूप माहिती जाणून घेतली, मात्र पुढे हा PBA कोर्स केल्यानंतर विद्यार्थी काय करू शकतात ह्याविषयी काय सांगाल? PBA करून विद्यार्थ्यांची 2 प्रकारे डेव्हलपमेंट होऊ शकते. एकतर PBA विद्यार्थी PBAचं शिक्षण आणि त्यातनं जो का जॉब मिळतो त्यातला अनुभवाच्या बेसिसवर विविध कंपन्यांमध्ये परचेस मॅनेजर, ऑडिट मॅनेजर, फायनान्स ऑफिसर किंवा अकाउंट मॅनेजर, ऑडिट कंट्रोलर किंवा चीफ फायनान्शियल ऑफिसर अशा विविध पदांवर काम करू शकतात. आणि त्याच्याशिवाय दुसरा ऑप्शन जो आहे तो अजून जास्त चांगला आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांचं असं स्वप्न असतं की मला आयुष्यभर कुणाच्या हाताखाली जॉब नाही करायचा, मला स्वतःचं ऑफिस चालू करायचं, मला स्वतःची कंपनी चालू करायची आहे, मात्र भांडवल त्याला जास्त लागायला नको. अशा सर्व विद्यार्थ्यांचं स्वप्न हे PBAच्या करिअरमध्ये पूर्ण होऊ शकतं. PBA झालेले विद्यार्थी 1 ते 2 वर्षाचा कामाचा अनुभव घेऊन स्वतःचं कन्सल्टन्सी चालू करू शकतात. अकाउंट रायटिंगची कामं, पॅन नंबर, टॅन नंबर काढणे, GST रजिस्ट्रेशन करणे, फर्म रजिस्ट्रेशन करणे, शॉप ॲक्ट काढणे, GST इन्कम टॅक्सचे रिटर्न भरणे, अशी वेगवेगळी कामं ती स्वतः करू शकतात. मी एक सिम्पल एक्झाम्पल आपल्याला देतो की एक बिझनेसमॅनला एक फुल टाइम अकाउंटंट जर ठेवायचा असेल तर साधारणतः 30 ते 35 हजार रुपयाचा त्याला पगार द्यायला लागतो. आणि त्याशिवाय PF, ग्रॅच्युटी, ESI अशा वेगवेगळ्या कायद्याच्या कटकटी त्याच्या मागे लागतात. अशा व्यावसायिकाकडं समजा एखादा PBA प्रोफेशनल गेला जो प्रोफेशनल बिझनेस अकाउंटंट असतो, तो गेला त्याने सांगितलं की सर हे आपलं जे काम आहे ना, मी आठवड्यात 2 ते 3 तास येतो आणि मी आपलं काम कम्प्लीट करतो, पूर्ण अकाउंटिंग करतो, पूर्ण GST रिटर्न्स वगैरे आपल्याला भरून देतो, मला फक्त 8 ते 10 हजार रुपयाची प्रोफेशनल फीस द्या. म्हणजे बिझनेसमॅनसाठी खूप चांगलं प्रपोजल राहतं, कारण की 30-35 हजारचा खर्च त्याचा 10 हजारवर येतो आणि त्याला ह्या विविध PF ESIच्या कटकटी पण राहत नाही. आणि ह्या PBA प्रोफेशनल्सनं अशा साधारणतः 10 बिझनेसमॅनकडे जाऊन 10 कामं जर मिळवली तर त्याला साधारणतः 80,000 ते 1,00,000 रुपये महिन्याला उत्पन्न मिळू शकतं. आणि त्याचं भांडवल किती? तर 0. त्याला काहीच भांडवल लागत नाही. आज असा कोणता व्यवसाय आहे की ज्याच्यामध्ये बिना भांडवलाचं तुम्ही महिन्याला 1,00,000 रुपयापर्यंत उत्पन्न मिळू शकता? त्याच्यामुळे PBA विद्यार्थ्यांचा करिअर ग्राफ जो असतो ना, हा पूर्णतः वरपर्यंत जात राहतो आणि 3 ते 5 वर्षात विद्यार्थी साधारणतः 1,00,000 रुपये महिन्याला कमवण्यापर्यंत पण जाऊ शकतात. त्याच्यामुळे PBAचे विद्यार्थ्यांचं करिअर हे खूप जास्त उज्ज्वल आणि ब्राईट असू शकतं. बरोबर. पण मग हा कोर्स नेमका करायचा असेल आपल्या विद्यार्थ्यांना तर कुठून करायचा? हा कोर्स जो आहे मधुरा, हा इन्स्टिट्यूट ऑफ टॅक्सेशन आणि अकाउंटिंग प्रोफेशनल्स म्हणजे ITAP ह्या इन्स्टिट्यूटमधून हा कोर्स करता येतो. ही ISO सर्टिफाईड इन्स्टिट्यूट आहे. मागच्या 10 वर्षापासून या इन्स्टिट्यूटतर्फे हा कोर्स चालवला जातो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं 1,00,000 विद्यार्थ्यांनी हा कोर्स केलेला आहे. पुणे, चिंचवड आणि कोल्हापूर येथे याच्या शाखा आहेत. ह्या कोर्सचा सर्वात कमी वेळेत व कमी खर्चात होणारा कोर्स म्हणून हे कोर्स नावाजले गेलेले. कमी वेळेत कारण की फक्त 10 महिन्यात हे कोर्स होतं आणि कमी खर्चात कारण की या कोर्स दरम्यान जो मिळणारा जॉब आहे त्यातनंच तुम्ही त्याची फीस भरू शकता. मी विद्यार्थ्यांना आणि पालकांना एक अपील करू इच्छितो की आपण कोणताही करिअरचा निर्णय घेण्या अगोदर ना ह्या नक्की ह्या आमच्या जवळच्या शाखेला भेट द्या आणि ह्या करिअरची माहिती घ्या. ह्या येत्या रविवारी आमचे सगळे ऑफिसेस पण चालू आहेत आणि पुण्याच्या ऑफिसमध्ये मी स्वतः 10 ते 2 पर्यंत तिथं उपलब्ध असेल. जर विद्यार्थ्यांना किंवा पालकांना अजून ह्याच्याविषयी काही प्रश्न विचारायचे असतील तर मी पालकांना रिक्वेस्ट करेल की हे एक व्हिजिट कदाचित तुमच्या विद्यार्थ्यांच्या आयुष्यातला टर्निंग पॉइंट ठरू शकेल. आणि अशा प्रकारे सर्वात कमी वेळेत कमी खर्चात होणार आणि सर्वात सेक्युअर्ड ग्रोथ ओरिएंटेड. मी ग्रोथ ओरिएंटेड ह्याच्यासाठी सांगतो आहे कारण की GST नंतर PBA प्रोफेशनलची मागणी एवढी जास्त वाढलेली आहे की त्यांच्या प्रत्येक वर्षी 25 ते 30% त्यांच्या सॅलरीमध्ये फरक पडतो, त्यांच्या इन्क्रीमेंट होते. त्याच्यामुळे अतिशय उत्कृष्ट करिअर ऑप्शन म्हणून विद्यार्थ्यांच्या समोर आलेलं आहे आणि विद्यार्थ्यांनी पालकांनी ह्याचा नक्की फायदा घ्यावा. अगदी अगदी, म्हणजे कमी खर्चात आणि खरं तर चांगला एक कोर्स आपल्या
विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचणार आहे, कमी वेळेमध्ये हा कोर्स तुम्ही करू शकता. एक शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न बऱ्याचदा असतो तो की बीकॉम झाल्यानंतर अनेक जण एमकॉम वगैरे करण्याच्या तयारीला लागतात. एमकॉम करता करता देखील आपण हा कोर्स करू शकतो का, किंवा इतर शाखांचे जे विद्यार्थी असतात ते देखील स्वतःचं पुढचं पोस्ट ग्रॅज्युएशन करताना हा कोर्स करू शकतात? नक्कीच. म्हणजे एमकॉम केलेल्या विद्यार्थ्यांसाठी तर हा कोर्स नक्कीच चांगला आहे, पण बरेचसे एमबीए विद्यार्थी पण ना ह्या कोर्सशी, पीबीएच्या कोर्सशी एमबीएशी कंपॅरिझन करतात. असं खूप जणांनी रिसर्च करून सांगितलं आहे की पीबीएचं जे करिअर हे एमबीएपेक्षा खूप जास्त चांगलेलं आहे, कारण की पीबीएची जी फीस आहे एमबीएपेक्षा फक्त 20% फीसमध्ये कोर्स होतो, आणि एमबीएसाठी जो 2 वर्षाचा वेळ लागतो त्याच्यापेक्षा 60% कमी वेळेत, म्हणजे फक्त 10 महिन्यात हा कोर्स होतो. सो पीबीएचा हा जो कोर्स आहे ना, प्रोफेशनल बिझनेस अकाउंटंट, हे जे करिअर आहे हे एमबीए किंवा इतर बऱ्याचशा खर्चिक कोर्सेसपेक्षा खूप चांगलं करिअर ऑप्शन म्हणून विद्यार्थ्यांसमोर आलेलं आहे, आणि आत्तापर्यंत कित्येक विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि गृहिणींनी याचा फायदा घेऊन स्वतःच करिअर उभा केलेला आहे. बरोबर. आणि मला वाटतं की ज्यांना कोणाला पीबीए मध्ये करिअर करायचं असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती केवळ मिस कॉल करायचं आहे. आणि अर्थातच सर, वेळ संपल्यामुळे आज आपल्याला इथेच थांबावं लागते, मात्र तुम्ही पीबीए विषयी खूप छान माहिती आमच्या प्रेक्षकांपर्यंत आणि विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवली, त्याबद्दल मनपूर्वक आभार. नमस्कार, धन्यवाद. यानंतर आमच्या या खास कार्यक्रमात इथेच थांबतो. तुम्ही पाहत रहा आमचा खास कार्यक्रम हॅलो 24 तास. फ्री 24 तास रहा एक पाऊल पुढे.